नवीन तडका। आज मी तुम्हाला शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी दाखवणार आहे आणि ती बनवायला एकदम सोपी आहे। शेंगदाण्याच्या लाडूसाठी लागणारे साहित्य असे मी जवळजवळ 2.5 कप शेंगदाणे भाजून सोलून घेतले, त्याची सालं काढून घेतली। हा 1.5 वाटी गूळ आहे जो मी किसून घेतलाय। अर्धी वाटी बदाम, काजू आणि मनुका आहे। 1 टेबलस्पून तूप आहे आणि वेलची जायफळ पावडर आहे। काही जणांना पित्ताचा बराच त्रास होतो शेंगदाणे खाल्ल्यावरती। मग जेव्हा आपण शेंगदाणे भाजून घेतो तेव्हा हा शेंगदाण्याचा मधला भाग आहे तो हा काढून टाकायचा आहे। हा मधला भाग काढून टाकला आणि तो नाही घेतला तर मग पित्ताचा त्रास होणार नाही। आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, काजू आणि बदाम हे तिन्ही ऍड करून थोडे वाटून घेणार आहे। हे शेंगदाणे आणि ड्रायफ्रुट्स इथे मी वाटून घेतलेत मिक्सरमधून। हे मी थोडेसे बारीकच वाटलेत, पण तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही ठेवू शकता। थोडे जाडसर पाहिजे जाडसर ठेवू शकता किंवा एकदम बारीक पण करू शकता। आता हे मी बाउलमध्ये काढून घेणार आहे। तर शेंगदाण्याचं कूट मी बाउलमध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये मी हा मनुका टाकते, ही वेलची जायफळ पावडर पण टाकून घेते आणि आता गूळ टाकून हे असं छान मिक्स करून घेणार आहे। हे असे बऱ्यापैकी हेल्थी लाडू आहेत, मुलांना टिफिनला द्यायला, शॉर्ट ब्रेकला खाण्यासाठी वगैरे खूप छान आहे, कारण शेंगदाणा हे हाय प्रोटीन सप्लिमेंट आहे, मुलांसाठी अगदी हेल्थी आहे। गूळ मी ह्याच्यामध्ये काढून घेतले, आता मी तूप पण टाकणार आहे आणि सर्व मिश्रण एकत्र मळून घेणार आहे छान। हे माझं मिश्रण असं मळून तयार झालेलं आहे। आता मी याचे लिंबा एवढ्या आकाराचे लाडू वळून घेणार आहे। तर तुम्हाला असं वाटत असेल की लाडू प्रॉपर वळले जात नाहीये तर तुम्ही गूळ थोडा गरम करून घेऊ शकता किंवा हे मिश्रण पूर्ण 1 मिनिटासाठी मायक्रोवेव्ह मध्ये गरम करू शकता। माझा लाडू तयार झालाय, असेच मी सर्व लाडू वळून घेणार आहे। हे माझे शेंगदाणा आणि ड्रायफ्रूटचे लाडू मी वळून घेतले। तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, शेअर करा आणि तुम्हाला जर नवीन रेसिपीचे, माझ्या आणि नीताच्या नवीन रेसिपीचे अपडेट्स हवे असतील तर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा। रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स।